झालंय दादा कीर्तन माझं, झालंय दादा कीर्तन. जाता जाता सांगेल मी तुम्हाला, जाता जाता सांगेल मी तुम्हाला, बायको या शब्दाचा अर्थ काय असतो. अरे बायको या शब्दाचा अर्थ असा आहे, बा म्हणजे बाजूला नेहमी भक्कमपणे उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीवरती मात करणारी, आणि को म्हणजे कोणासाठीही नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जगणारी, आणि ती म्हणजे असते बायको. त्यामुळे त्या बायकोला नेहमी बोलत असताना विचार करून बोललं पाहिजे की आपण काय बोलतोय. याचंच प्रत्युत्तर जर आपल्याला मिळत असेल तर आपल्या अंतःकरणाला कसं वाटेल हा विचार करून जर तुम्ही बायकोला बोलत असाल ना, मी तुम्हाला लिहून देते, तुमचे आणि तुमच्या बायकोच्या आयुष्यात कधी भांडणे होणार नाहीत. त्यामुळे त्या बायकोची इज्जत ठेवा. जर तुम्ही बायकोची इज्जत ठेवत असाल ना महाराज, तर समाज देखील तुमच्या बायकोला सन्मान दिल्याशिवाय राहणार नाही.